तुम्हाला निवेदक किंवा सूत्रसंचालक बनून ऍडिशनल इन्कम कमवायचं असेल किंवा पूर्ण वेळ आवाजाच्या क्षेत्रात काम करायचं असेल पण पुढे जाण्याचा मार्ग सापडत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण मी निवेदक आणि व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट राजेश तांबडे आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय आवाजाची कार्यशाळा अर्थातच व्हॉइस कल्चर, ज्यामध्ये आम्ही आपल्याला शिकवतो निवेदन, भाषण, सूत्रसंचालन, कविता वाचन, कथाकथन, अभिवाचन, प्रेझेंटेशन, ऑडिओ बुक, व्हॉइस ओव्हर, डबिंग आणि बरंच काही। तर चला आज संपर्क करा 9820277670। धन्यवाद।